शारीरिक अकार्यक्षमता यात दिव्यांग पुरताच अडचणीत आला असून जीवनाचा गाडा चालवणे दिव्यांगांना अडचणीचे झाले आहे। त्यातच संजय गांधी निराधार योजनेकडून मिळणारे तुटपुंजी मानधन गेली 3 महिने दिव्यांगांना मिळाली नसल्याकारणाने दिव्यांग वर्गातून कोणी वाली आहे कवाली अशी संतप्त भावना प्रकट होत आहे। शासनाने संजय गांधी योजनेअंतर्गत दिव्यांगांना मिळणारे मानधन वाढवून ते दरमहा द्यावे जेणेकरून दिव्यांगांना उदरनिर्वाह चालवण्यासाठी मदत होईल असे मत सर्व दिव्यांग जनतेतून व्यक्त होत आहे। संजय गांधी पेन्शन 3 महिने झाली, गेले 3 महिने झाले मिळाले नाही, तरी दिव्यांग लोकांचा हाल चाललेला आहे। आपण तरी लवकरात लवकर पेन्शन वाढेल म्हणा। गेले 3 महिने झाले दिव्यांगाला संजय गांधी निराधार योजनेकडून पेन्शन मिळाले नाही, तरी याचे संजय गांधी निराधार योजनेकडे कोणाचे लक्ष नाही, तरी दिव्यांगाचे आतुरतेने हाल होत आहे। आणि सर्व जत दिव्यांग जतमध्ये दिव्यांगांची मागणी आहे, संजय गांधी निराधार पेन्शन लवकरात लवकर मिळावी, ती वेळेवर मिळावी व वाढीव मिळावी अशी माहिती शेतकरी मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली। याबरोबरच हे बातमीपत्र संपले, पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार। यूट्यूब वरती सर्च करा शेतकरी मराठी चॅनल, शेतकरी मराठी चॅनलला सबस्क्राइब करा, तसेच चालू घडामोडी व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा। शेतीविषयक माहिती, संगीत, पर्यटन, भक्तिमार्ग बातम्या व इतर माहिती असणारे एकमेव चॅनल।